संत साहित्यावरती गेली 5 वर्ष रिंगण हा विशेषांक काढला जातो. अंकाचं संपादक सचिन परब आणि श्रीरंग गायकवाड यांच्याशी आम्ही खास बातचीत केलेली आहे, पाहूया. आषाढी यात्रेनिमित्त संत साहित्यावर सलग 5 वर्ष विशेषांक काढणारे सचिन काका परब आणि गायकवाड दोघंही आपल्यासोबत आहेत. यावर्षीचं 5वं वर्ष आहे. यावर्षीचा अंक येण्यापूर्वीच जास्त चर्चेत होता, काय नेमकं होईल. तर यंदाचा अंक हा विसोबा खेचरांचा अंक असल्यामुळे त्याच्याबद्दल खूप उत्सुकता. आम्हाला सातत्याने फोन येत होते की विसोबा खेचरांवर पण अंक होऊ शकतो का, कारण ज्यांचे फक्त 2 अभंग हे नामदेव गाथेमध्ये आहेत त्यांच्यावर अभंग तुम्ही एवढा मोठा 160 पानांचा अंक कसा काय करणार. तर हा 16 खांबी तंबूमध्ये 16 खांबी मंडपामध्ये आपण उभे आहोत, सभामंडपामध्ये. हा प्रत्येक खांब एकेका संताचा आहे आणि त्याचे चित्र या सभामंडपामध्ये लागलेले आहेत. त्या एकेका संताविषयी शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला. पहिला अंक हा नामदेव महाराजांचा होता आणि त्याच्यानंतर चोखाबेळा महाराज, त्याच्यानंतर जनाबाई महाराज, निवृत्तीनाथ महाराज आणि त्याच्यानंतर आता विसोबा खेचर. तर हे नामदेव महाराजांचं कर्तृत्वच एवढं मोठं आहे ना की खरं तर आम्ही वेगवेगळ्या संतांच्या रूपाने नामदेव महाराजांचंच कर्तृत्व शोधतोय की काय असं आम्हाला वाटतंय. आता एवढा मोठा माणूस ज्यांनी हा देश बदलवला आणि या देशाची भक्ती परंपरेला सुरुवात केली ते नामदेव महाराज ज्यांना गुरु मानतात असे विसोबा खेचर नेमके काय असतील असं शोधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मग त्याच्यातून हे जाणवलं की लिंगायत समाजाचे लिंगायत विचारांचा जो पहिला ग्रंथ आहे मराठीतला षडुस्थळी नावाचा तो विसोबा खेचरांनी लिहिलेला आहे. म्हणजे लिंगायत आणि वारकरी परंपरा याचं समन्वयाची मांडणी विसोबा खेचरांनी तेव्हा करून ठेवलेली आहे. शैव आणि वैष्णव यांच्या समन्वयाची मांडणी करून ठेवलेली आहे. जो बसवेश्वरांचा विचार हा नामदेवांच्या विचारांपर्यंत घेऊन जाण्याचं काम आहे ते विसोबा खेचरांनी केलेलं आहे असं शोधण्याचा आम्ही प्रयत्न एक पत्रकार म्हणून नम्रपणे केलेला आहे. काय नेमकं हे शोधताना नेमक्या अडचणी काय आल्या, कारण साहित्य अवेलेबल म्हणजे काहीच नव्हतं. बरोबर, काय नेमक्या अडचणी नाही काय, आपण पत्रकार असल्यामुळे यांना अडचणी खूप कमी सामोरे जावं लागतं कारण आमचा दृष्टिकोन अत्यंत नम्र आहे. आम्ही त्याचा शोध घेत जातो, आजच्या भाषेत आजच्या काळाच्या संदर्भामध्ये शोध घेत जातो. म्हणजे आम्ही बार्शीला जातो आणि बार्शीला जाऊन आता विसोबांची नुसती समाधी आहे तर मग तिथे काय असेल बरं असा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. औंढ्या नागनाथाला जर विसोबांनी नामदेवांना गुरुपदेश केलेला आहे तर तिकडे नेमकं काय झालं असेल ते शोध घेण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या विसोबांची कृपा म्हणून आम्हाला एक असा एक आकार काही बिंदू सापडत गेले ज्याच्यातून आम्ही विसोबा खेचर आम्हाला जसे दिसले तसे तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. पुढचा टप्पा काय, पुढच्या आषाढीचं कशाची वाट बघायची. खरं आहे दिवणजी, कारण दरवर्षी आमच्या डोक्यात येताना आम्ही असं म्हणतो की ही विठू माऊली तर आम्हाला ते साक्षात्कार करते की पुढचा अंक असा करा. मुळात आम्ही जे जे अंक जो जो संत घेतोय तर आम्हाला लक्षात असं येतंय की ही सगळी संत नामदेवांची प्रभावळ आहे. म्हणजे नामातायाचा किंकर त्याने केला हा विस्तार आणि त्याचाच एक भाग म्हणून नामदेवांचं डोकं ज्यांनी थापटून हे कच्चं मडकं आहे असं म्हटलं ते गोरोबा काकाही थोर असणार जे त्यांच्या बुद्धीची परीक्षा करतात. अशा गोरोबा काकांना शोधायचा आम्ही करणार आहोत प्रयत्न. उस्मानाबाद जवळच्या तेरगावचे हे थोर संत आहेत तर पुढच्या अंकात संत गोरोबा काका करायचा असा संकल्प आम्ही दोघांनी केलेला आहे. पुढचा अंक संत गोरोबा काकांचा असणार आहे. आता यांनी जाहीर केलंय पण वर्षभर सर्वच वारकरी अभ्यासकांना ह्यांच्या रिंगण अंकाची पुढच्या विशेष अंकाची वाट पाहणं एवढं जातात आहे. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, एबीपी माझा.